संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवात सुरुवात झाली। या यात्रोत्सवाची सांगता केव्हा होणार याबाबत श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संतोष लब्दे काय म्हणालेत पाहूया। दक्षिण कोकणची काशी असलेल्या श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सव सुरू झालेला आहे। भाविकांनी गर्दी करण्यास सुरुवात केलेली आहे। सकाळपासून ही भाविकांसाठी दर्शनाच्या रांगा सुरू झालेल्या आहेत आणि आपल्यासोबत आता एकूणच ही यात्रा किती दिवस चालणार आहे आणि कशा स्वरूपात भाविकांना दर्शनाच्या सुलभ असं दर्शन ठेवण्यात आलेलं आहे या संदर्भात आपण देवस्थान ट्रस्टचे आपण बोलणार आहोत। आपल्यासोबत आहेत विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष लब्दे साहेब आहेत। साहेब, यात्रा सुरू झालेली आहे, कशा पद्धतीचे नियोजन मंडळाकडून करण्यात आलेलं आहे? श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि कुणकेश्वर यांच्या वतीने प्रथमतः येणाऱ्या भाविकांचे स्वागत करतो। त्याचप्रमाणे श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान यांच्या वतीने जे काय यात्रा कालावधीमध्ये 18, 19 आणि 20 या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये हा महापर्वणी उत्सव चालू होणार आहे आणि त्यानिमित्ताने येणाऱ्या भाविकांना विशेष सेवा करण्यासाठी आम्ही पाण्याची व्यवस्था, बॅरिकेडिंग आणि लाईनमधून सुलभ दर्शन व्हावं या हेतूने 2 लाईनची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून अगदी अत्यावश्यक वेळेमध्ये त्यांना दर्शन मिळण्याची व्यवस्था केलेली आहे। कुठलाही त्यांना त्रास होणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेतलेली आहे। आणि त्याचप्रमाणे भाविक या यात्रेमध्ये विशेष महत्त्व म्हणजे आज देवस्वरांचं आगमन होणार आहे आणि या देवस्वरांच्या आगमनामध्ये असंख्य भाविक यामध्ये भाग घेतात, जेणेकरून हा गर्दीचा माहोल अगदी भयानक असतो। अशामध्ये या माहोलमध्ये हे देवस्वरांचं आगमन होत आहे आणि हे विशेष पाहण्यासाठी ह्या भाविकांची दाट गर्दी होण्याची शक्यता आहे। आम्ही भाविकांना विनम्र अभिवादन करतो की आपण या शांत चित्तामध्ये याचं दर्शन घ्यावं, जेणेकरून या देवस्वरांनाही आणि आपणालाही कुठे त्रास होणार नाही या नियोजन पद्धतीमध्ये आपण या यात्रेमध्ये सामील व्हावं अशी भाविकांना नम्र विनंती करत आहोत। केंद्रीय मंत्री नारायण राणेंसह आमदार नितेश राणे आणि अन्य पदाधिकारी यात्रेत VIP दर्शन झालेलं आहे। अजून असे किती राजकीय नेते किंवा या यात्रेत येणार आहेत आणि कशा पद्धतीचे नियोजन आहे? प्रथमतः माननीय मुख्यमंत्री यांना निमंत्रित केलं होतं की प्रथम पूजेसाठी त्यांना निमंत्रित केलं होतं, परंतु त्यांना येणं शक्य झालं नाही आणि अशा सर्व मंत्र्यांना आम्ही निमंत्रित केलेले आहे, परंतु आयत्या वेळेला जे मंत्री येतात त्यांचा आम्ही त्याच पद्धतीने शिवरात्रीला येऊन आपण आपलं इथे योगदान द्यावं आणि जेणेकरून आम्हालाही त्याचा ग्राम निधीमध्ये म्हणा किंवा विकास कामामध्ये हा आम्हाला फायदा होईल, जेणेकरून आपणही त्यात भाग घेऊन या महाशिवरात्रीला आपण सहकार्य करावं असे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे। भाविकांना सुलभ दर्शन व्हावे आणि राजकीय नेते आले तरी भाविकांची रांग थांबू नये यासाठी कसं नियोजन आहे? एक 5 मिनिटाची लाईन असते, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना 5 मिनिटामध्ये थांबून येणाऱ्या VIP लोकांना आम्ही तात्काळ दर्शन देऊन जेणेकरून भाविक कुठेही जास्त त्रास होणार नाही याच्यासाठी स्पेशल नियोजन केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे रेग्युलर लाईन ही कंटिन्यू चालूच असते आणि फक्त येणारा VIP यांना त्याच पद्धतीने त्यांची सुद्धा व्यवस्था त्याच प्रमाणे आम्ही केलेली आहे। एकूण किती देवस्वरे आहेत त्या या यात्रेत संबंधित? एकूण आता 3 देवस्वऱ्या यांच्यामध्ये आगमन झालेलं आहे। श्रीदेव रवळनाथ पळसम, रवळनाथ वायंगणी, श्रीदेव जयदेवी पावणाई आणि आसरोंडी या 3 देवांचं इथे आगमन होणार आहे। रात्री 10 वाजेपर्यंत त्यांचं आगमन होईल आणि या आगमनामध्ये मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे। प्रशासनाला विनंती केलेली आहे की आपणही यामध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन कुठेही अनुचित प्रकार घडू नये याचंही प्रशासनाला आम्ही माहिती दिलेली आहे। यात्रोत्सवाची सांगता कधी होणार? यात्रोत्सव समजा 20 तारीखला 19 तारीखला पहाटे संपूर्ण या देवस्वरांचं पहाटे समुद्राला तीर्थस्नान होईल
त्यानंतर असणारे भाविकही त्यामध्ये तीर्थस्नानाचा लाभ घेतात आणि त्यानंतर याची सांगता पारंपरिक पद्धतीने म्हटले तर या महाशिवरात्री सांगता आमच्या प्रथेप्रमाणे 5 दिवसाची असते, पण महासोहळ्याची ही सांगता ही 3 दिवसामध्ये संपून जाते. सोमवारी संध्याकाळी की सकाळी? सोमवारी सकाळीच संपते. त्याच्यानंतर थोडाफार काही माहोल असतो, संध्याकाळपर्यंत संपूर्ण त्याचं हे होतं. पण आम्ही 5 दिवस लळीत हा जो कार्यक्रम असतो तो आम्ही 5 दिवसांमध्ये तो शास्त्र पद्धतीने तो त्यांचा संपूर्ण समारोप होतो. एकूणच या यात्रोत्सवाचा सांगता आहे तो महासोहळ्याची सांगता ही सोमवारी होणार आहे. मात्र प्रथेप्रमाणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने आजपर्यंत परंपरा चालत आहे त्याप्रमाणे 5 दिवस या ठिकाणी ही यात्रोत्सव असा चालणार आहे. कॅमेरामन तांबेसह कृष्णा डोलम, कोकणसात लाईव्ह, कुणकेश्वर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.